तालुक्यातील कलाली येथील ग्रामस्थांनी गावात दारूबंदी व्हावी यासाठी मारवड पोलीस स्टेशनवर मोर्चा आणून सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने यांना निवेदन दिले. कलाली येथील सुमारे 100 महिला पुरुषांनी यात सहभाग घेतला. मोर्चाचे नेतृत्व कलाली गावाच्या महिला सरपंच मीनाबाई मंगल सूर्यवंशी यांनी केले. कलाली गावात दारूबंदी व्हावी या मागणीकरता गोवर्धन गावापासून ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनवर मोर्चा आणला. गावात दारूबंदी झालीच पाहिजे अशा घोषणा या मोर्चात सहभागी ग्रामस्थ देताना दिसत होते. कलाली गावात गेल्या काही महिन्यात दारूमुळे अनेकांचा मृत्यू झाला तर तरुणमुळे देखील दारूचा आहारी जात असल्याने गाव उद्ध्वस्त व्हायच्या आधी सरपंच मीनाबाई सूर्यवंशी आणि सेवानिवृत्त पोलीस अधिकारी मंगलसिंग सूर्यवंशी यांनी पुढाकार घेत दारूबंदीसाठी आंदोलन उभं केलं आहे. अमळनेर शहर आणि ग्रामीण भागातील पशुधनाची चोरी करणाऱ्या टोळीचा मोरक्या आणि त्याच्या एका साथीदाराला अमळनेर पोलिसांनी मालेगावमधून अटक केली आहे. रात्रीच्या वेळी चारचाकी वाहन आणून त्यात गाय बैल आणि इतर पशुधन चोरून नेणाऱ्या टोळीचा मोरक्या रशीद कुरेशी आणि त्याचा भाऊ शकील कुरेशी असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. पोलिसांना हे दोघे 4 गुन्ह्यांमध्ये पाहिजे होते. या दोघांविरुद्ध कोर्टाने स्टँडिंग वॉरंटसुद्धा काढले होते. त्यातील मुख्य सूत्रधार रशीद हा मालेगाव शहरात 5व्यांदा नवीन लग्न करून संसार थांटून बसला आहे अशी गुप्त बातमी मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास पाटील मिलिंद भांबरे आणि साडुंके यांना मालेगाव या ठिकाणी पाठवले. दडून बसलेला रशीद शफी कुरेशी आणि त्याचा भाऊ शकील शफी कुरेशी या दोघांना पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणावरून शिथापीने अटक केली आहे. आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. खानदेश साहित्य संघातर्फे कवी डॉक्टर कुणाल पवार लिखित मातीमोल व फुले आणि मुले या पुस्तकाचं प्रकाशन पत्रकार संजय आवटे यांच्या हस्ते करण्यात आले. अमळनेर येथील रोटरी सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती होते तर ज्ञानशास्त्रज्ञ डॉक्टर एल ए पाटील, बाजार समितीच्या सभापती तुलोत्तमाताई पाटील, प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील, कवी डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, गटशिक्षणाधिकारी एस पी चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. औरंगाबाद येथील सामाजिक साहित्यिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील नावाजलेल्या जीवनगौरव मासिकाच्या 6व्या वर्धापन दिनी अमळनेर शहरातील सानेगुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयाच्या आदर्श शिक्षक डी ए धनगर यांना राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. प्रसिद्ध साहित्यिक बाबा भांड आणि डॉक्टर सुनील गायकवाड यांच्या हस्ते हा पुरस्कार धनगर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी धनगर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. पुरस्कार प्राप्त झाल्याने धनगर यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. तालुक्यातील गांधली गावातील गटारी तुंबल्या असून यामुळे गावात दुर्गंधी येत असल्याने ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. तात्काळ गटारी काढण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तालुक्यातील पातोंदा येथील पातोंदा परिसर विकास मंच या संस्थेला पर्यावरण घटकावर काम करण्यासाठी खानदेश मराठा पाटील मंडळ कल्याणचे सचिव प्रवीण पाटील यांनी त्यांच्या मुलाचा लग्नातील खर्च वाचवून 5555 रुपयांची आर्थिक देणगी दिली आहे. सदर मदतीचा धनादेश नववधू आणि वराच्या हस्ते संस्थेला देण्यात आला. यावेळी कपिल पवार आणि पातोंदा विकास संस्थेचे सदस्य उपस्थित होते.